सॉरी आज सकाळी सकाळीच कशी काय नाही म्हणजे तुम्ही काय स्वप्नातून जागे उठेल तर चालत की काय नाही म्हटलं तर रेकॉर्डिंग जास्त करते गेले कामा लागला थांब रे सतीश रे रे मग कधी निघणार परवा पण पण काय पण तुला सोडून जायला माझं मन तयार होत नाही गं. हा हिरा गेला वगैरेची काठी लागतात लागलं बघायला लागलं तेव्हा येता या रवेला आली नाही तर तू विसरणार. अरे मी कशी विसरणार अरे वचनबद्ध आहोत आम्ही लोक माझ्या देहात प्राण असेपर्यंत मी तुझीच म्हणून राहणार पण तुम्हा श्रीमंत गोरीचा काय विश्वास मिळाले खास नवरा गेल्यानंतर काय कसे हा म्हणजे तुझा माझ्यावर विश्वासच नाही मग कशाला आलास भेटायला का मी तुझी कुणीच नाही मी झाली माझ्या कामाला गेली असा पुरुषाला थट्टा मस्करी सुचते पण आम्हा स्त्रियांचं हृदय असं व्हिडिओ घालता. कळतच नाही मागीर मागीर चूक तुझे सौंदर्य एकदा डोळे भरून पाहावं आणि डोळे घट मिटून बंद करून या जागेत ठेवावं म्हणून तुझी साठ्यात गेली. पुरे आणि सौंदर्य पाहण्यासाठी प्रिये प्राणेश्वरी गणेश्वरी करू तरी काय आमचं प्रेम डोक्यावर घे आणि नाचायला लाग आणि तू कुठे जाणार मी सुद्धा नाचते तुझ्या बरोबर आयो आयो
तुझी आठवण आली तर त्या फोटोकडे तर पाहून समाधान. चल जा लवकर दे. अरे काय तू अरे यू फोटो चालला तू कुठं चालला हा फोटो फोटो काय घेऊन बसला अरे तुझ्या मोबाईलमध्ये आमचे फोटोज आहेत ना हो, हिंगाचा. तिकडे बस ना बरं सर मी जाऊ. बरं मग पुन्हा आपल्या भेट कधी त्यांना का काल दाखवूया का ओके बाय. हॅलो गेलो ए मधल्या तिला रेकॉर्डिंग करत नाही हा?